आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सुंदर अशी शेवंतीची वेणी कशी करायची ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। याच्यासाठी ही फुलं लागणार आहेत। ही 20 रुपयाची शेवंतीची फ्रेश फुलं आहेत। इथं हा दोरा लागणार आहे, चांगला न तुटणारा ताठ दोरा घ्यायचा आणि एक कैची लागणार आहे। हा जो दोरा आहे तो मी आता इथं गॅसच्या बटनला अडकवला आहे। तुम्ही कुठल्याही एका गोष्टीला तो अडकवू शकता। असा डबल करून घ्यायचा दोरा आणि मोकळा दोरा आहे तो त्या दोऱ्याच्या वरतून घेऊन आतून बाहेर करायचा आणि ही गाठ मारून घ्यायची। हे बघा, हे लक्षपूर्वक बघा गाठ कशी मारली जाते ती। दोरा मी दोन्ही दोऱ्यांच्या वरतून घेते आणि तो आतून ओढून बाहेर काढते। हे बघा, माझी गाठ बसली। अशा 2-3 गाठा मारून ही गाठ मारून घ्यायची आणि नंतर शेवंतीचं फूल घेऊन ते दोन्ही दोऱ्यांच्या मध्ये घालायचं आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे पुन्हा त्या दोऱ्याची गाठ मारायची। हे बघा, आणि ती पाठी ओढून घेऊन ते फूल त्या दोऱ्यामध्ये फिक्स करून घ्यायचं। पुन्हा बघा, दोन्ही दोऱ्यांच्या मध्ये हे शेवंतीचं फूल घालायचं। मोकळा दोरा आहे तर दोन्ही दोऱ्यांच्या वरतून घ्यायचा आणि तो आतून बाहेर ओढायचा आणि त्याच्यामध्ये मग हे फूल अडकवून घ्यायचं। दोरा कसा फिरतो हे लक्षपूर्वक बघा। हे बघा, कारण दोरा फिरतो त्याच्यावरच ही शेवंतीची वेणी अवलंबून आहे। व्यवस्थित गच्च पाठी दोरा ओढून घ्यायचा म्हणजे वेणी चांगली ताठ बनते। हे बघा, आता असंच अरेंज करत करत मी सगळी फुलं विणून घेतलेली आहेत। ही बघा, तुम्हाला हवी तशी फुलांची डिझाइन तुम्ही करू शकता। याच्यामध्ये तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या पण मध्ये मध्ये लावू शकता। हे बघा, घरच्या घरी मस्त अशी वेणी तयार होते। विकत घ्यायची झाली तर 30 रुपये 40 रुपये अशी वेणी होते। इथं मी 20 रुपयाच्या फुलांमध्ये 2 छान वेण्या बनवल्या। अगदी झटपट होते। कुठलंही घरात कार्य असेल, देवीची पूजा वगैरे असेल तर वेणी ही लागतेच लागते। त्यावेळी अशी झटपट जर वेणी बनवली तर खूप छान। आणि शेवटी मात्र 2-3 तशाच मोकळ्या गाठी मारून ती वेणी फिक्स करून घ्यायची। ही बघा, मस्त अशी माझी शेवंतीची वेणी तयार झालेली आहे। अगदी झटपट, अगदी 2-3 मिनिटात ही वेणी तयार होते छान अशी। तुम्हाला हवं तसं त्याला तुम्ही डेकोरेशन करू शकता, अजून वेगळी फुलं वापरून किंवा हे वापरून, पण गाठ मारण्याची पद्धत ही सेम आहे। हे बघा, माझ्या 2 वेण्या तयार झालेल्या आहेत। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक यू।